म्हजो गुरू स्वामी प्रभुदर जेजुईट पाद्री हाणें सुरू केली. दुसऱ्या वर्सापासून हांव त्याच्यामध्ये जॉईन झालो. एकलोच चालून 2 फावटी आयलो. एकलोच कोल्हापूरच्यान ओल्ड गोवा येतलो, ओल्ड गोव्याच्यान कोल्हापुरा येतलो. 9 वर्सां ही पदयात्रा अप अँड डावन केली. वचोचें चलोन 10 वर्सांपासून सगळे लोक आपणाक इतली लीव मेळना म्हणून विनंती केली की एक मार्गी चलून येवचें, आंगवण करूची, मीस करूची, आर्गां दिवची आणि परतून येताना आपल्या आपल्या ट्रान्सपोर्टान येवची. आणि त्या उपरांत जायतो लोक जॉईन जावंक लागलो. सिंधुदुर्गान तेचो फामाद जालो, बेळगाम डायसीन फामाद जालो आणि आतां ह्या पदयात्रेक 600, 700 जायते फावटी 1500 पर्यंत लोक आसतात. या वर्साक आमच्या मध्ये 650 अधिक 2 लोक हाजीर आहात. सगळ्यान यंगेस्ट चाइल्ड किंडर गार्डनचे एकले चलोन आयला, 3rd स्टँडर्डचे एकले चलोन आयला आणि ओल्डेस्ट चाइल्ड 11th स्टँडर्ड. सो 5 चिल्ड्रन आमच्या मध्ये चलोन आयले आणि 210 किलोमीटर. आणि देवाची कृपा मेळटा म्हणून हौशेन लोक हिंदू येयल्यात, मुसलमान येयल्यात आणि क्रिस्तांव आयल्यात. गडिंगला जाऊन आम्ही 105 लोक या पदयात्रेमध्ये आलेलो आहोत. येताना बऱ्याचशा संकटांना तोंड द्यायला लागलं, पण संत फ्रान्सिस झेवियरच्या कृपेनं, पुण्याईनं त्यातून आम्ही निभावून गेलो. कुणाची तब्येत बिघडली, काय झालं, हे ते असं तसं, पाय तरी सुजलेले असतातच, पायाला फोड आलेले असतात, कुठं पाणी मिळते कुठं नाही, कुठं स्वयंपाक करायला मिळाला नाही मिळाला, अशा ह्या म्हणजे पूर्वी संतानं जे काही यातना सोसल्या असतील त्या यातना आम्हाला आज तेवढ्या नाहीत. अगदीच आमची जेवणाखाण्याची ह्याचे आम्ही आचारी घेऊन येतो, सोय असते, पण तरीसुद्धा एकदम 4-5 दिवस चालल्यामुळं लोकांना खूप त्रास होतो. दररोज गाडी वापरणारे लोक अचानक 30-32 किलोमीटर चालल्यामुळं माणसं थकतात आणि एकमेकाला आधार देत आम्ही इथं पोचतो. आयज म्हाका खूब खोशी भोगता की हे आमचे यात्राकार पयसल्या गांवांसून चलून आमची बिचोली आयज पावल्या. हे वर्साचे वर्सां अशे हे लोक येत आसात आणि आमी तांकां हे बिचोलचे आमचे फादर पॅरिस प्रीस आमचो फादर डोराडो, सेल्वीन आनी बाकीचे तेचे कमिटी मेंबर्स तांकां बरे भशेन तांकां येवकार दितात आणि तांकां हांगासर रावपाक आणि आमच्यो माद्री सिस्टरी आसात कॉन्वेंटान तांकां ते सगळीं आमचे बायलां सगळीं थंय रावपाक वयतात. अशें करून आमी हो आयचो दीस बरे भशेन तांकां ट्रिटमेंट दिता. पयलीं तांकां च्या आनी कितें बिस्कीट आनी कितें तांकां हे आमचे पॅरिस फादर दिता तांकां.